तर मित्रांनो, जर समजा दिलेल्या शब्दामध्ये पीएच असेल तर त्याचा उच्चार काय कराल, आणि समजा दिलेल्या शब्दाच्या सुरुवातीला एफ या अक्षराचा वापर झाला असेल तर त्याचा उच्चार काय, समजा शेवटी एफ किंवा डबल एफ असेल तर त्याचा उच्चार काय कराल. मग हे उच्चार समजून घेण्यासाठी आपल्याला नियम माहिती असणं अपेक्षित आहे. मग असेच नियम आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजायला मिळतात, बरोबर की नाही. दिलेल्या शब्दामध्ये वेगवेगळे अक्षर आलेले असतात, त्या पद्धतीने केला जातो किंवा कसा करणं अपेक्षित आहे हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत आणि ते आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्वाचे आहेत. ते व्हिडिओ आपण सर्वांनी पहा. नियम छोटे छोटे आहेत परंतु फार मोठे कामगिरी करणारे आहेत आणि म्हणून असे नियम जर आपण समजून घेतलेत तर दिलेले शब्द किंवा त्या शब्दात असणारे अक्षर याचा उच्चार आपण अगदी स्पष्टपणे चांगल्या पद्धतीने करू शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर आजचा आपला जो काही टॉपिक आहे त्या टॉपिकचं नाव आहे इंग्रजी शब्दातील एफ या अक्षराचे उच्चार. इंग्रजी जो शब्द दिलेला असेल त्या शब्दामध्ये जर एफ अक्षर आला असेल, एफ, तर त्याचा उच्चार कसा करायचा हे जर समजून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा. ठीक आहे. माय क्रिएटिव्ह एज्युकेशन या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. आपल्या टॉपिकला इंग्रजी शब्दातील एफ या अक्षराचे उच्चार. पहिला आपण समजून घेतोय की एफ या अक्षराचा मुख्य जो उच्चार असतो तो फ केला जातो. एफ या अक्षराचा उच्चार काय म्हणून केला जात असतो तर फ, फ, फणसाचा फ, ह्या पद्धतीने त्याचा उच्चार केला जातो. मग यामध्ये काही भाग आहेत, ए आणि बी आहे, तो आपण पहिला समजून घेऊया. ए भाग, शब्दाच्या सुरुवातीला जर एफ अक्षर आलेले असेल, शब्दाच्या सुरुवातीला जर एफ अक्षर आलेले असेल तर त्याचा उच्चार कसा करायचा. नियम किंवा व्याख्या, जेव्हा एखादा शब्द एफ ने सुरू होतो तेव्हा त्याचा उच्चार स्पष्टपणे फ असा करायचा. दिलेल्या शब्दाच्या सुरुवातीला जर एफ अक्षर असेल तर त्याचा उच्चार मुख्य फ असा करायचा असतो. एक्झाम्पल म्हणून पहा, या ठिकाणी आपण काही एक्झाम्पल समजून घेणार आहोत. फ म्हणजे ज्या शब्दाच्या सुरुवातीला कोणता अक्षर असणं अपेक्षित आहे, एफ. बघा या ठिकाणी पहिला अक्षर कोणता आहे तर एफ आहे, FISH. तर या शब्दाचा उच्चार कसा होईल, फ होईल. म्हणजेच काय, फिश असा उच्चार झाला, बरोबर. दुसरा पहा, FAN, शब्दाच्या सुरुवातीला जर एफ असेल तर त्याचा उच्चार फ करायचा. FAN, एफ म्हणजेच काय तर फ, एचा साऊंड त्याचा फोनिक आपल्याला माहिती आहे, बरोबर ना. ऍ आणि एनचा न म्हणजेच फॅन असा हा उच्चार झाला. तिसरा शब्द या ठिकाणी CE, FACE. बघा या ठिकाणी एफ सुरुवातीलाच आलेला आहे, मग याचा उच्चार काय कराल. आता हा जो काही चेहरा दिसतोय, चेहऱ्यालाच इंग्लिश मध्ये आपण काय म्हणतो, FACE, फेस, बरोबर की नाही, फेस. चौथा या ठिकाणी उदाहरण तुम्हाला दिला जातोय, तो तुम्ही कशा पद्धतीने रीड कराल किंवा कशा पद्धतीने वाचाल ते तुम्ही ठरवा आणि जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्स मध्ये द्यायला विसरू नका. FUN, जमलं तर उत्तर द्या. ठीक आहे. पुढचा नियम पहा, बी, शब्दाच्या शेवटी किंवा शब्दाच्या मध्ये एफ असेल किंवा डबल एफ असेल. शब्दाच्या शेवटी किंवा शब्दाच्या मध्ये जर समजा एफ किंवा डबल एफ आले असेल तर त्याचा उच्चार फ म्हणून करायचा. दिलेल्या शब्दामध्ये एफ मध्ये किंवा शेवटी असेल किंवा डबल एफ मध्ये किंवा शेवटी असतील तर त्याचा उच्चार काय करायचा, फ म्हणून करायचा. एक्झाम्पल म्हणून एफ शेवटी आहेत, ओचा फोनिक ओ किंवा अ, डबल एफ चा उच्चार फ, ऑफ, बरोबर. कसा उच्चार झाला किंवा आपण कसं वाचत असतो, ऑफ. नंतर बघा
STAFF, शेवटी डबल एफ आहेत, उच्चार काय करा? ST, स्टा, स्ट, ए आहे, उच्चार ए, स्टा, स्टाफ. ओके. LIFE या ठिकाणी मध्ये आलेला आहे, LIFE, याचा उच्चार काय कराल? LI लिप कराल का? तर नाही. या ठिकाणी शब्द कसा वाचला जातो? तर लाईफ असा वाचला जातो. लाईफ हा जो ई आहे, ईचे आपण नियम समजून घेतलेले आहेत. ई या ठिकाणी सायलेंट आहे, ईचा उच्चार होत नाही. ईचा उच्चार का होत नाही, केव्हा होत नाही, व्हिडिओ संपूर्ण पाहायचा. मागील व्हिडिओमध्ये आपण ईची सविस्तर माहिती घेतलेली आहे, अधिकाधिक उदाहरण घेतलेले आहेत. ठीक आहे. तर या ठिकाणी लाईफ असा उच्चार होतो. या ठिकाणी सुद्धा एफ मध्ये आहे, मग याचा उच्चार काय असेल? येत असेल तर बघा, सोडवा, सोडवायचंच आहे, तरच आपल्याला ते अधिक समजणार आहे. ठीक आहे. पुढचा नियम पहा. दुसरा, एफ आणि इतर अक्षरांचे संयोग. एफ सोबत जर समजा इतर काही अक्षर जोडली गेली असतील तर अशा वेळेस त्याचा उच्चार कसा केला जातो? याला आपण कंबाईन वर्ड. एफ या अक्षरासोबत वेगळा ध्वनी निर्माण करणारे काही लेटर्स तयार होत असतात किंवा काही जे लेटर्स जोडले जात असतात तेव्हा वेगळा त्याचा उच्चार होत असतो. तो कसा बघा. एफ इतर अक्षरांसोबत वेगळा ध्वनी करत असतो. जसं की PH, PH चा उच्चार फ असा केला जातो. PH आपण बऱ्याच वेळा लिहिताना कसं लिहित असतो? फोन नंबर. आता फोन नंबर FONE आपण असं लिहित नाही. आपण फोन याची स्पेलिंग कसं लिहित असतो? टेलिफोन असेल किंवा फोन नंबर असेल, कसं लिहितो? तर PHONE अशा पद्धतीने आपण लिहितो. अनेक इंग्रजी शब्दांमध्ये PH चा उच्चार देखील फ म्हणूनच केला जातो, इन ब्रॅकेट, कारण हे जे शब्द आहेत ते ग्रीक भाषेतून आलेले शब्द आहेत. PH चा जो काही अर्थ आहे किंवा PH चे शब्द कसे? PHONE, बरोबर. PHONE फोन, PHOTO फोटो आणि ELE PHANT या ठिकाणी PH मध्ये आलेला आहे. ELE PHANT उच्चार काय कराल? एलिफंट, एलिफंट. या ठिकाणी फ चा उच्चार झाला, फ चा उच्चार झाला, फ चा उच्चार होतोय. ओके. म्हणजेच काय? PH याचा आपण उच्चार काय म्हणून करत असतो? तर फ म्हणून करत असतो. हे जे शब्द आहेत ते ग्रीक भाषेतून आलेले शब्द ठेवणं गरजेचं आहे. पुढचा नियम पहा. या ठिकाणी थोडस वेगळं आहे. आता काय वेगळं आहे बघा. GH चा उच्चार, GH बघा, GH जर आलेले असतील तर कधी कधी त्याचा उच्चार कसा केला जात असतो? मराठीमध्ये फ असा केला जातो. GH. नियम काय सांगतोय? काही शब्दांच्या शेवटी आलेला GH हा फ असा उच्चारित होतो. काही शब्दांच्या शेवटी आलेला GH कुठे आलेला? शेवटी. लास्ट जर समजा GH आला असेल तर त्याचा उच्चार कसा करायचा असतो? फ म्हणून करायचा असतो. ओके. घ म्हणून करायचा नसतो. बघा या ठिकाणी ROUGH, OUGH. मी याचा उच्चार कसा कराल? GH लास्ट आहे तर याचा उच्चार आपण करत असतो रफ असा करत असतो. काय करत असतो? रफ. मग या ठिकाणी काय करू आपण? TOU. या ठिकाणी आपण करत असतो टप. या ठिकाणी काय कराल? या ठिकाणी काय कराल? इनफ, इनफ. या ठिकाणी आपण उच्चार काय करू? इनफ करू. या ठिकाणी दोन स्पेलिंग दिलेले आहेत, त्याचा उच्चार काय कराल तुम्ही? LAUGH आणि त्याच बरोबर COUGH. जर आपल्याला या शब्दांचे उच्चार येत असतील तर कमेंट बॉक्स मध्ये उत्तर लिहायला किंवा त्या शब्दाचा अर्थ लिहायला विसरू नका. ठीक आहे. अशाच उपयुक्त माहिती सोबत आपण लवकरच भेटू. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.